इतकी मेहनत करून रोपं लावली होती, पण ही आपली मिरचीची रोपं कट लागली. चला बेटा पटापट रुजवायला घे. अरे आता काय मी पिक्चर बघतोय तर तू बघ म्हटलं, मग तुला 4 दिवस झोप येणार नाही. तर वाघ्या आणि शेरू यांची झोपायची तुम्ही पद्धत बघा. त्यांना की नाही गरमी होते म्हणून आतमध्ये गादी असताना पण दोघंजणं इथे बाथरूमच्या इथे येऊन झोपलेले आहेत बघा, किचनमध्ये. इथे की नाही थंडावा असतो आणि समोरून वारा पण खूप छान येतो बघा, कसे गाढ झोपेत आहेत. तर हा पुदिना बघा आणला होता ना बाजारातनं, तो साफ करून ठेवला. आणि पुदिन्याच्या काड्या बघा असतात ना, त्या अशा पाण्यामध्ये घालून ठेवल्यात बघा. ह्या तांब्यामध्ये पाणी भरलं आहे. आता एक 7 ते 8 दिवसानंतर ह्या काड्यांना मुळं फुटतील आणि मग हा पुदिना आपण आपल्या बागेमध्ये लावायचा. तर इथे ताईंनो आमचं काम चालू आहे. काम म्हणजे टॅमॅटोची रोपं जी आपली होती ना, ती अति पाणी झाल्यामुळे ती मरून गेलेली आहेत. त्याच्यामुळे हे सगळं आता काढलं इकडचं. हा बघा, हा एक रोप तेवढा जिवंत राहिला आहे टॅमॅटोचा आणि त्याला बघा अशी फुलं पण आलेली आहेत. त्याच्यामुळे हे राहू देत ना, तर इथे आता आपण ना मिरचीची रोपं लावून घ्यायची. हे सगळं साफ करायला लागेल अगोदर. इकडे इथे हे बघा, हे आपोआप रुजलेलं मिरचीचं रोप आहे ना आपलं, तुम्हाला बघा दाखवलं आहे वाटतं बऱ्याच वेळा. आणि चांगल्या अशा मिरच्या पण धरलेल्या आहेत. हे आपलं बेसिन आहे ना, हा पाईप बघा असा इकडे गेला आणि इथेच ते रुजलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं इथेच करूया. आणि तुम्हाला टॅमॅटोची रोपं दाखवते. ही बघा कशी सुकल्यासारखी झाली. इतकी मेहनत करून रोपं लावली होती, पण हे असं अति पाण्यामुळे सगळी रोपं खराब झाली. आणि आता काय नाही राहिलं बघा, काय नाही. आता काढायचं आणि पुन्हा नव्याने लावायचं. काय करणार आता. चल चल पटपट करायला घे. हां, पटापट करायचं आहे कारण संध्याकाळचा टाईम आहे ना. मच्छर मग ना भरपूर त्रास देते मग संध्याकाळच्या वेळेस. आणि रोपं तुळशी तुम्हाला दाखवते इतकी रुजलेत ना, त्याच्यामुळे सांभाळून सर्व इकडचं काढायला लागणार आहे. हे बघा, हे पण तुळशीचं रोप आहे. इथे पण, हे इथे पण. कोणाला ते कुंडी घेऊन ये ना मागच्या साईडला बघ. हा, दोघांना मला एक साईडला करणार, परत दोघं जण परत गायब झाले, परत आपल्याला परत शोधायला त्रास. एकेकाला घेऊन जा. शेरू इकडे झेंडूला तिकडे जाऊया ते. हे बघा, हे 2-3 झेंडूचे रोपं पण आहेत. ते पण काढून आपण आहे ना तिथे एक साईडला लावून टाकूया समोरच्या झाडाला. इथे हा, इथे कडीपत्ता पण आहे. तो काढायचा नाही, तो राहू दे इथेच कडीपत्ता. आणि ही मिरचीची रोपं मला वाटतं काहीतरी 1-2-3 बियाणं ना असं पडलेलं वाटतं इथे आणि मग चांगली झालेले आहेत. हा पण मिरचीचं रोप आहे, त्याच्यामुळे हे म्हटलं इथेच करूया. हे कसलं आहे, हे रान आहे वाटतं ना. जमीन सगळी ना सगळी आता जरा उकरून घेऊया, वर खाली करून सगळं रान बिन साफ करून त्यात खत पण काहीतरी टाकावं लागेल ना. ही बघा, ही आपली मिरचीची रोपं जी आपण आहे ना बियाणं टाकून कुंडीमध्ये रुजवली होती आणि आता इथे आपल्याला लावायचेत. तर कुणाल पण आलेला आहे जोडीला मदत करायला. कुणाल हे कडीपत्ता आणि हे सांभाळून करा, ऐकलं का. तर इथे छोट्या छोट्या तुळशीच्या हे होतं ना, काय बरोबर बोलतात, कुठे ठेवल्या काढून. हे बघा, तिथे ना ह्या इतक्या रुजलेल्या तुळशी काढल्या आता. ते ह्या दुसरीकडे मी ना लावून घेते. आणि ह्या पण तुळसच आहेत, म्हणजे ह्या इथे होत्या ह्या साईडला, त्याच्यामुळे लावूया आपण दुसरीकडे. तुळशी चांगल्या असतात की नाही. रान बघ ना किती वाढ. इथे हे आहे ते, तर ते झाड दिसतं ना, ते उपटू नका, ते भाजीचं रोपट आहे. हा वाला आणि हा पण मिरचीचं रोप आहे आणि हा कडीपत्त्याचं रोप आहे, समजलं. आणि हा टॅमॅटोचा आहे. हा इथे पण काय करू नको, हा टॅमॅटोचा रोप आहे, त्याला पण काय करू नको. तर इथे बघा जमीन कुणाने खणून घेतलेली आहे. तो आता तिथे बसला आहे, त्याला झाडांचं निरीक्षण करतोय. आणि कुणालच्या बाबा ना खत काढतात. आता ते काय काय खत त्यांनी घेतलेलं ना ते पण तुम्हाला मी दाखवते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे आणि मला वाटतं 5-5:15 झाले असते संध्याकाळचे. चहा पाणी केला आणि आपल्या ह्या कामाला सुरुवात केलेली आहे. आता ज्या तुळशी बागा काढल्या ना तिकडनं, त्या मी सर्व आपला जो आळा आहे ना त्या साईडला
लावून ठेवल्यात. म्हणजे जिथे जाईचं झाड आहे किंवा जास्वंदी वगैरे ना तिकडे एक साईडला लावून ठेवल्यात. म्हणजे ह्या साईडला बघा तुळशी आहेत आपल्याकडे, पण त्या साईडला तुळशी नव्हत्या म्हणून मग तिकडे लावलेल्या आहेत. आणि भरपूर तुळशीचे बियाणे रुजल्यात जिकडे तिकडे, खूप झाल्यात तुळशी. म्हणजे इथे पण आपल्या मागच्या पडवी आहे ना आपली, त्या साईडला पण भरपूर तुळस आहेत. आणि मला तर तुळशीची रोपं ना चांगली असतात, त्याच्यामुळे ना जरी त्या उगवलेल्याच नाही काढून आम्ही ना सगळीकडे लावून ठेवणार आहे. आणि ही पण तुळस बघा तुम्ही कशी मोठीच्या मोठी झालेली आहे ती. तर आता इथे मिरचीची रोपं लावून झाली की ती जी कुंडी आहे ना त्यात आपल्याला टोमॅटोची रोपं नाही म्हणणार, बिया रुजवायच्या आहेत. म्हणजे त्या कुंडीमध्येच बऱ्यापैकी रुजतील. मग नाहीतर आम्ही कसा विचार केला होता की ते कप बघा येतात, पेपर कप, त्याच्यामध्ये रुजवायचा विचार केला आता. पण कुंडी जर का रिकामी झालेली आहे मग आपण त्यातच बियाणं टाकूया, ते पण रुजून येईल चांगलं. इथे जी रोपं अगोदर लावली होती ना टोमॅटोची, ती आपोआप रुजलेली होती. म्हणजे आपली जी केळीची झाडं आहेत ना तिथे हे आपलं बघा ते बेसिनचं पाणी जातं ना, तर ते बियाणं मग मी टाकायची आणि मग ते आपोआप रुजली होती. आणि त्याच्यामुळे अशी लावून ठेवली होती. पण ह्या अति पावसामुळे सगळं ते खराब झाली रोपं. फक्त तो एक रोप तेवढा चांगला आहे आणि त्याला फुलं पण आलेली आहेत. हे बघा काय काय टाकलं याच्यामध्ये, शेण आहे, राख आहे आणि वाळू पण दिसते. वाळू आहे. शेण जास्त आहे सगळ्यात, हां तेव्हा जास्त शेण आहे, शेणखत आहे. थोडी वाळू आहे. वाळू असली ना पाणी चांगलं निचरतं, म्हणजे जास्त पाणी हे व्हायचं तुंबून राहत नाही, जास्त चान्स नाही, म्हणून ते टाकायची थोडी वाळू. अच्छा हां, बघा तुम्ही पण लक्षात घ्या. तुम्ही जर का कुंडीमध्ये टाकायची गुलाबाच्या रोपांना वगैरे टाकली ना थोडी तर खूप चांगली. आता ही जी कुंडी आम्ही लावली ना त्यात पण आम्ही वाळू टाकली होत्या मिरच्या रोपांना. म्हणजे पाणी वगैरे मग तुंबून राहत नाही ना, मग पाण्याचा निचरा चांगला होतो पाण्याचा. पाहिजे म्हणून तो जमिनीला पाणी तेवढा हे राहतो कमतोर. काय बघतो कुणालचं काहीतरी निरीक्षण चालू आहे काय रे? काय बघतो काय? मिरचीची रोपं आहेत. मग मच्छर जाता ट्रॅक्स घालून नये इथे की नाही. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे उशिरा आपण काम करायला घेतलं ना की भरपूर मच्छरी असतात, म्हणून ना आता लवकर घेतले करायला. आणि थोड्या वेळाने ना आपण धुरी पण करूया. हां धुरी करूया आपण थोड्या वेळाने, सगळं पळवून जाईल मच्छरी. असतं आता हे एवढी झाडं बिडं आहेत आणि ओलावा पण आहे ना पावसामुळे, त्याच्यामुळे मच्छर बघा होते. तुम्ही काहीही करा मच्छरी असतातच. हे घे ना ह्याच्याने काढ. निघाले चांगली आयडिया आहे. बाबाचं झाडामध्ये दिमागला चालतं बा. हे मला नसतं सुचला. हां अरे वा, बघा ही आयडिया तुम्ही लक्षात घ्या. कशी बघा कुणाच्या गावाने रोपं काढली, सगळी रोपं बघा सेपरेट झाली. मला आता प्रश्न पडला होता ही रोपं आता काढायची कशी एवढी, कारण तुटतात ना त्याच्यामुळे अलगद काढावी लागतात. मस्त आयडिया निघाली. आपल्याला काय करायचं, आपलं काम झालं पाहिजे चांगलं. माती काढू नको, माती सकट लागेल. चला बेटा पटापट रुजवायला घे. त्याला काठी ते कोयतं घे, ते आईकडे ना ते घे बाई. ते काय दोन्ही दिले ना, ते त्या खड्डा मार, पटापट टाकायचं. एवढंच मारायचं ना? हां एवढंच टाकायचं ना? काय दाखव तुला दे. हा खड्डा आहे ना 1 इंच 2 इंच असा खड्डा करायचा, एवढा बस. हे रोप आहे ना हे जाऊ दे असं आतमध्ये, पूर्ण आत गेलं की माती टाकायची. मग ही माती टाकून असं बंद कर. हे बंद झालं ना बस, असं बंद करून ठेव. मग त्याच्यावरती आपल्याला वाळू थोडी माती टाकायची. आपल्याला माती टाकायची. कोणती ही बघा ही रोपं आपली ना लावून झाली आहे मिरचीची. आता छोटी छोटी आहेत, पण जेव्हा मोठी होतील तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. आणि थोडंसं पाणी पण मारून झालं आहे. काका आलेत ना म्हणून ते दोघंजण भुकतात. ते बघा काका आले, ते संध्याकाळचे येतात नेहमी गप्पा गोष्टी करायला. तर सगळीच रोपं काही तिथे लागली नाही, एक थोडीशी रोपं की नाही उरलेत, त्याच्यामुळे त्या साईडला आता लावतात. जिथे आपले आंब्याची झाडं वगैरे लावलेत ना तिकडे थोडीशी जागा आहे, तिथे लावून घेतात कुणाला जेव्हा. तर हे मी आता पाणी ना घेऊन चालले तिथे. अरे वा, सोड त्याला, ह्याला पण सोड, शेरूला सोड. बघ पप्पा तो खाली. बस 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 बस, ह्याला सोड, ह्याला सोड. अरे बाप रे, बघ पाडला सगळं, बघितलं पाग्या.
ही काढू त्यातली लावलं इथे त्यात दुसरं लावलं. ह्याका जरा का अशी चांगली माती आणू ना कालच्या आणि जरा खट टाक बघ. ए वागे बाजू लाव, टोमॅटोचं बी टाकू दे. त्यांना आनंद भाऊ ना किती टाकलाय झालाय तो. घन घन काकांच्या भाषेत घन. ते घनच टाकावं लागतं याला. काका बघा घन झाले की नाही. ती बी रुजवायची आहे का आपल्याला काय? हा काका ती बी रुजवायची आपल्याला. ते का लावायची नाही भाजी. ताम पकड. बस झालं ना. बस तो पाणी तिथे हाड बालदी. ए तर दोघांनी ह्या साईडला या. चला झालं, दोन्ही कामं झाली. याच्यावर आहे ना हां थोडीशी वाळू टाका नंतर आम्ही. वालू फक्त. थोडीशी वाळूशी वरून वरून मारून ठेव, दिसली ना पाहिजे. तर मी आणते घेऊन येते ते आता. कुणाला बघा किचनमध्ये तो की नाही भेळ बनवते. त्याला म्हटलं थोडीशी भेळ बनव. थांब जरा आवाज कमी करते, पॅकेटचा आवाज येतोय. थोडीशी भूक लागली संध्याकाळची बघा, कधी कधी असं भूक लागते तसं झालेलं आहे. भाग्या शेरू त्याच्या जोडलेत. हे बघा खाली बसले होते. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा कसे. चला जरा पुढचं अंगण आहे ते झाडून घेते आणि किचनमध्ये नंतरला मग झालं संध्याकाळची झाडू काढू पण होईल. अजून किचनमध्ये जेवण करायचं बाकी आहे. ते आता अजून काही विचार नाही केला आहे की काय जेवण करायचं ते. अय्या लाईट गेली बघा, गेली लाईट. हे असं असतं. बोला आता. काय बोलू? पिक्चर बघते बोलू. काय बोला? नाही आता मगाचपासून मी माझं काम करत होते ना, व्हिडिओचं एडिटिंग मी झाले करून, व्हिडिओ अपलोड लावला आणि आता पोस्ट वगैरे करून झाला. ते सगळं बाकी होतं ना लिहायचं, मध्ये मध्ये चालू होतं ना. मग आत्ता बोला. मी त्यांना म्हटलं जरा थांबा, मला थोडंसं डिस्टर्ब करू नका, माझं काम होऊ दे मग मी बोलते. म्हणून मी आता कॅमेरा चालू केलाय. बोला आता. आता काय मी पिक्चर बघतोय तर तू बघ म्हटलं. मग तुला 4 दिवस झोप येणार नाही असं पिक्चर मी बघतोय. बघतेस तर बघू शकतेस. त्यांनी ना भूताचा पिक्चर लावलाय. भूताचा पिक्चर म्हणजे जबरदस्त भूताचा पिक्चर. काय पिक्चरचं नाव आहे? काही पुरुषांनी बघितले असेल. म्हणजे आपण यूट्यूबला बघतो त्यातले किती लोकांनी बघितलं का माहिती आहे. एका 5-10 माणसांनी बघितलं असेल त्यातलं. पिक्चरचं नाव काय आहे? इव्हिल डेड. इव्हिल डॅट. ते मगापासून माझ्या मागे लागले. पिक्चर बघ, पिक्चर बघ. बॅन आहे त्या पिक्चरला, बॅन आहे. मग तू युट्यूबला कसं दिसतं मग? आता आला आज कसा माहित नाही. किती वेळा आला सर्च करून लावला होता गुगल बिगलला आणि येतच नव्हता. आता आलाय आपोआप आला. मग ते मगापासून माझ्या मागे लागले. पिक्चर बघ, तू पिक्चर बघ, तू 4 दिवस झोपणार नाही. म्हटलं तुम्हीच बघा, मला म्हणतात त्याचा इंटरेस्ट नाही असं. मुद्दाम मला हे करायला. आणि तो मच्छर पण तेवढा झाला तरी पण मच्छर मग धुरी करायला. धुरी राहिली आज करायची आपली. जेवण काय करायचं आता? नेहमी पडणारा प्रश्न हा माझा, काय करू? किती कन्फ्युज आहे बघा बोलताना. खिचडी कन्फ्युज म्हणजे आता जेवण रोजच्या रोज जेवण काय सांगायचं, जेवण काय म्हणून. खरोखर आज खिचडी खायची. हा बरोबर खिचडी. कंटाळा ना रोज रोज काय काय ते चमचमीत खाऊन पण कंटाळा येतो कधी कधी. चमचमीत खायचा आपल्याला आम्हाला कंटाळा नाही. काही पण खाऊ शकतो आणि आमचं असं काय नाही. खाण्याच्या बाबतीत आपण खवय्ये आहोत बोलतात त्याला काय. हा 1 नंबर खवय्येत. वायफाय बंद करून टाकेन. वायफाय नाही माझं नेट बंद करून टाकेन, मग पिक्चर पण बघायला भेटणार नाही. लावलाय. तर मी आता आले बघा किचनमध्ये. जेवण करायचं आहे आणि आजच्या जेवणामध्ये खिचडीच बनणार आहे. जास्त अशी कोणाला खायची इच्छा नाही. मग अशी भेळ पण खाल्लेली आहे, त्याच्यामुळे खिचडी बनवते आता पटकन गरम गरम. आणि थोडीशी नाश्त्याची भांडी बघा पडली, ती घासून घेते. आणि कुणाचे बाबा आज खूप चिडवत आहेत. आता पण ते बनवते, थांब पिक्चर बघ. आता लावून बसले भूताचा पिक्चर. त्यांचा काही ना फोनचा नेट आहे ना बंद आहे. काय माहीत नाही कसला रिचार्ज त्यांनी केला आहे, तो नेट त्यांचं चालतच नाही आहे. त्याच्यामुळे अशा वायफाय घेऊन ते हे करतात, म्हणजे माझा किंवा कुणालचा नेट वापरतात. ते हॉटस्पॉट बघा कनेक्ट करून आणि मग असं बघतात मग थोडा वेळ ते. चला जेवण करून घेऊया. आता खिचडी मी अशी थोडीशी चटपटीत बनवणार, म्हणजे तिखटवाली, म्हणजे जरा खायला मजा येईल की नाही. आणि जोडीला पापड वगैरे. चला करून घेऊया. पापड भाजते. पापड आमच्याकडे सर्वजण जेवायला बसलेत.
आज काय एवढं विशेष जेवण नाही ना, खिचडी आहे ना आज आमच्याकडे, त्याच्यामुळे सगळेजण हसतात. तुम्हाला मी दाखवते, 1 मिनटं. गॅस बंद करते. असं खिचडी असल्यावर ते असं असतं आमच्याकडे. हे बघा, भाग्या शेरू जेवून झालं तर भाग्या आतमध्ये हॉलमध्ये, शेरू मात्र असतो बाबा. आज का तो आला नाही? भाग्या का नाही आला? शेरू भाग्या हो, दादाला जेवू दे. लोणचं घे बा, लोणचं इथे आहे. घे लोणचं घे. काहीतरी खिचडी पण खायची असते. आणि ही बघा, ही ना 1 मिनटं फोकस करते. ही बघा, ही माझी डिश आहे. खिचडी घेतली, पापड आणि जोडेल लोणचं. खायचं असतं कधी कधी. हा बघा, हा आमचा भाग्या आहे ना, तो घाबरलाय माहिती आहे कशासाठी? फॅन बघून ना घाबरलाय. हा बघा, याची वर्दीसारखा का बघतोय. आपला हॉलमधला फॅन आहे ना, तो मग अशी ना वाऱ्याने मला वाटतं का हल्ला असेल ना, तो सारखा घाबरतोय तो. आता हा किचनमधल्या फॅनकडे पण बघतो. ऐकलं का? असंच का तो फॅनला काय त्याला समजत नाही का हा घाबरतो, मला काय कळत नाही. ए शेरू, हा बघा रे, हा एक मस्तीखोर. काय झालं बेटा, काय झालं? बसा खाली, खाली बस. ए तिकडे बॉल. ह्यांचं असं ना बॉल घेऊन खेळतात. ए जा तिकडे हॉलमध्ये जा दोघांनी. हा घ्या शेरू. आय गो, गेला किचनच्या खाली गेला बॉल. ते बघा, बाहेर जा हॉलमध्ये जा. जिथे मी उभी असेल तिथे त्यांचं अजिबात दोघं जण हलत नाही. तर चला मैत्रिणींनो, आता काय नाही, जेवण खाली करताय. थोडीशी फक्त भांडी आहेत. मग अशी जेवण करून झाल्यानंतर भांडी सर्व आटपली होती. आता मला वाटतं 3-4च भांडी आहेत, ती आता घासून घेते आणि किचन पुसून झालं काम झालं आपलं. तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. कसं वाटलं तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.